नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहे तांदळाची खीर। खूप छान आणि स्वादिष्ट लागते। तर माझे चॅनल जर पहिल्यांदा आला असेल तर माझे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला अजिबातही विसरू नका। तर एकदम साधी सिंपल आहे। चला आता आपण सुरुवात करूया। आपण घेतलेले आहे एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि 2 चमचे आपण इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे। आणि हे तांदूळ आपण 1 तासभर भिजत ठेवलेलं होतं। 2 चमचे आपण तूप घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर आपण दूध घेतलेलं आहे। तर आपण जे तांदूळ भिजवलेलं आहे ते आता आपण वाटून घेऊया, मिक्सरमध्ये बारीक त्याची पेस्ट करून घेऊया। अशी पेस्ट करून घ्यायची तर खूप छान होते, दाणेदार होते एकदम। तर आता आपण काय करूया, पातीला आपण तापायला ठेवूया गॅसवरती। तर गॅसवरती पातीला तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया 2 ते 3 चमचे आपण गावरान तूप टाकून घेऊया। तर गावरान तूप हे मी 2 चमचे आपण टाकून घेते मी। तर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकून घेतलं तरी चालेल, एखादा 2 चमचा। तर मी जे तांदळाची पेस्ट केलेली आहे मी ती ह्या तुपामध्येच टाकून घेते, का तर हे तांदूळ मला थोडं भाजलं की त्याची टेस्ट खूप छान लागते आणि ते शिजून निघतं। तर आपण ते भाजून घेऊन आपण आता त्याच्यामध्ये थोडं करून आता आपण त्याच्यामध्ये दूध टाकून घेऊया। दूध आपण अर्धा लिटर टाकलेलं आहे। तर दूध पण एकदम छान टाकून घेतल्यानंतर एक छान त्याला हलवून घ्यायचं। तर आपली ह्याला छान उकळी आलेली आहे खिरेला। तर आता आपण त्याच्यामध्ये पेलाभर साखर टाकून घ्यायची। ज्याला जशी आवडेल तशी कमी जास्त साखर करू शकता। आपण खोबऱ्याचा किस घेतलेला आहे अर्धी वाटी छोटीशी, ते पण आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि ते एक छान हलवून घेऊया। आणि विशेष म्हणजे की इंद्रायणी तांदळाची खीर खूप छान लागते खाण्यासाठी। तर इंद्रायणी तांदूळ वापरा, तुमची खीर खूप छान होईल आणि टेस्टी होईल तुमची खीर पण। आणि अशी खीर एकदम मस्त जाडसर होते। आणि 2च चमचे आहे, 2 चमच्यामध्ये 3 ते 4 माणसांचं आरामशीर होतं अर्धा लिटरच्या ह्याच्यामध्ये। तर आता आपण आपली खीर जवळपास झालेली आहे बघा। आपली खीर मस्तपैकी घट झालेली आहे, खीर मस्त झालेली आहे। चला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया खिरीला। तर माझ्याकडे ही प्लेट आहे, तर मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते। एकदम गरम खीर आहे आणि खाण्यासाठी खूप छान लागते। ही तुम्ही चपाती संग किंवा पुरी संग खाऊ शकता आणि अशी लहान मुलांना तर खूप आवडते ही खीर। तर अशी खीर नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडेल बघा। मी काहीसुद्धा टाकलेलं नाही, फक्त किती छान सुंदर आणि एकदम जाडसर झालेली आहे ही खीर। तर मस्त झालेली आहे बघा, किती छान दिसते आपली खीर। तर असं माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। धन्यवाद।